अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी जे काही विचारलं त्यात मी सांगेल की स्टेट लेवलला एक तर PCPNDT कायदा आहे, त्याचबरोबर त्या कायद्याच्या तरतुदीच्या अनुषंगाने स्टेट सुपरवायझरी बोर्ड आहे की ज्यामध्ये मोठ्या पद्धतीनं सगळ्या NGOs पण आहेत, काही चांगले अधिकारी आहेत, सर्व स्तरातील सर्व घटकातील लोक आहेत आणि ते सुद्धा सातत्याने त्यांच्या मीटिंग्स घेत असतात आणि त्याच्यावर वॉच ठेवत असतात. जिल्हा स्तरावर सुद्धा जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा कार्यबल गटाची स्थापना आहे, समुचित प्राधिकारी यांची नियुक्ती असते, जिल्हा सल्लागार समिती म्हणजे ऍडवायझरी कमिटी आणि PCPNDTचा कक्ष आहे. या संदर्भाने अध्यक्ष महोदय, जिल्हा स्तरावर दर 3 महिन्याला ही बैठक झालीच पाहिजे, दर 2 महिन्याला बैठका ऍडवायझरीच्या सुद्धा झाल्या पाहिजे, असं सुद्धा अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी बंधनकारक आहे आणि त्यामुळे आम्ही स्टेटच्या बैठका सुद्धा घेतो, राज्याच्या सुद्धा बैठका घेतो. एकच आहे की अध्यक्ष महोदय, ही वस्तुस्थिती आहे की आपल्याला किमान, माझं म्हणणं आहे की हजाराला हजार मुलाला हजार मुली असायलाच हव्या, अशा पद्धतीनं असणं हे अतिशय आदर्श आणि चांगली सिस्टम असू शकते. पण अध्यक्ष महोदय, यामध्ये सगळ्यात मोठा विषय जो आहे तो मानसिकतेचा आहे. ही जी आपली मानसिकता आहे, ती मानसिकता अशी आहे की मग मुलगी ही खर्चाचं कारण, मुलगी ही मुलगा हा वंशाचा दिवा, हे जे काही अध्यक्ष महोदय अनेक गोष्टी ज्या माणसाच्या मनामध्ये आहेत आणि एक पुरुष प्रधान संस्कृती असल्याचा जो काही एक भाग आहे हा खऱ्या अर्थाने दुरुस्त करण्याचा आवश्यकता आहे आणि त्या दृष्टिकोनातून सुद्धा मोठ्या पद्धतीनं प्रबोधनही होण्याची आवश्यकता आहे. कायदे अत्यंत कडक केलेले आहेत, कायद्याच्या अनुषंगाने कारवाई अत्यंत कडक केलीच जाते, त्याबद्दल कुणाची गय करण्याचं अजिबात कारण नाहीये आणि मी विश्वासाने सभागृहाला खात्रीपूर्वक सांगेल की यामध्ये अजिबात शासन कुठल्याही अशा चूक करणाऱ्या एखाद्या कुठल्याही सेंटरची गय केली जाणार नाही, कठोरातली कठोर कारवाई त्या ठिकाणी केली जाईल.